नमस्कार, मी निवेदिता. निवीज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक आगळी वेगळी रेसिपी पाहतोय, ती म्हणजे पोह्यांचा भुर्का. तर तोंड लावणीची ही रेसिपी आहे. तर रोजच्या जेवणामध्ये आपण त्या चटण्या लोणची खाऊन कंटाळा येतो आपल्याला. तर एक चवीत बदल म्हणून हा पोह्यांचा भुर्का तुम्ही नक्की करून पहा. अगदी 2 मिनिटात बनवून तयार होतो आणि चवीला तर अगदी अप्रतिम लागतो. चला तर मग हा पोह्यांचा भुर्का कसा बनवायचा ते पाहूया. आज आपण पोह्यांचा भुर्का कसा बनवायचा आहे ते पाहतोय. तर सुरुवात करूया. कढईमध्ये एक 5 ते 6 चमचे तेल मी टाकलेलं आहे. तर आता हे तेल आपल्याला आधी गरम करून घ्यायचं आहे. तर तोंड लावणीची ही रेसिपी आहे, आगळी वेगळी रेसिपी आहे आणि चवीला खूप अप्रतिम लागते. तर सगळ्यात आधी आपल्याला पोहे तळून घ्यायचे आहेत. तर एक 4 ते 5 चमचे पोहे घेतलेत, जाडे पोहे घेतलेत, जे आपण नॉर्मली कांदा पोहे बनवण्यासाठी वापरतो. अगदी तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. थोडे थोडे करून तळून घेऊया. जर एकदाच जास्ती पोहे टाकले तर मग बऱ्याचदा काय होतं की काही पोहे तळल्या जातात आणि काही पोहे हे कच्चे राहतात. त्यामुळे अगदी थोडे थोडे टाकून तुम्ही हे पोहे तळून घ्या. तर आता हे पोहे व्यवस्थित तळलेत, पाहू शकता. तेल जर व्यवस्थित तापलेलं असेल तर पटकन हे पोहे तळल्या जातात. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि अगदी ह्याच पद्धतीने उरलेले पोहे मी थोडे थोडे करून तळून घेणार आहे. साधारणतः 2 ते 3 बॅचमध्ये मी हे पोहे तळून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, एका प्लेटमध्ये मी हे काढून घेतलेत. मस्त कुरकुरीत अशी ही पोहे तळल्या गेलेली आहेत. तर आता कढईमधलं एक्स्ट्राचं जे तेल होतं मी एका वाटीत साईडला मी ते काढलेलं आहे, कारण बरंच तेल होतं कढईमध्ये. पोहे तळायचे होते म्हणून आपण थोडं तेल जास्ती टाकलं होतं. तर त्यातलं अर्ध तेल मी बाजूला केलंय. आता कढईमध्ये साधारण 2 ते 3 चमचे तेल मी राहू दिलेलं आहे. तर आता तडका द्यायचा आहे आपल्याला. तर 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडू द्या. जर चुकून जरी मोहरी कच्ची राहिली तर मग त्याचा जो कडवटपणा आहे तो भुर्क्यामध्ये उतरतो आणि भुर्क्याची जी चव आहे ती पूर्णपणे बिघडण्याची शक्यता असते. तर मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर मी इथे 1 चमचा जिरा टाकलेला आहे. तर जिरा हा व्यवस्थित फुलू द्यायचा आहे आणि त्यानंतरच आपण पुढची स्टेप करणार आहोत. तर इथे जिरा हा व्यवस्थित फुलला आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता इथे आपल्याला ठेचलेला लसण टाकायचा आहे. तर भुर्का बनवतोय तर लसण थोडासा जास्ती टाकायचा आहे. साधारणतः इथे मी 15 ते 16 लसणाच्या पाकळ्यांना खलबत्त्यात असं ओबडधोबड कुटून घेतलेलं आहे. तर हे लसणाची जी पेस्ट म्हणूया किंवा लसणाची कुटून घेतलेला लसण म्हणूया हवं तर तो मी आता कढईमध्ये टाकलाय आणि तो छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर गॅस इथे मीडियम आचेवर ठेवावा, जेणेकरून हा लसण पटकन जळणार नाही. नाहीतर मग काय होतं की लसण जळाला की त्याचा कडवटपणा जास्ती उतरतो पदार्थांमध्ये. तर लो टू मीडियम फ्लेमवर मी हा लसण व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलाय, पाहू शकता. तर आता इथे मी साधारणतः 1.5 ते 2 चमचे लाल तिखट टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. आता हे मी बेडगी मिरची पावडर टाकतीये, जे तिखटाला थोडं कमी असतं आणि त्याचा जो रंग आहे तो खूप छान येतो ह्या बेडगी मिरची पावडरमुळे. आता मी 2 चमचे इथे लाल तिखट टाकलेला आहे. तर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 2 मिनिटं परतून घेऊया, जेणेकरून त्याचा जो कच्चा स्वाद आहे तो पूर्णपणे चालला जाईल. तर आता इथे आपलं लाल तिखट जे आहे ते मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये आता भाजलेल्या शेंगादाण्याचं पीठ टाकायचं आहे. तर साधारणतः इथे मी 3 ते 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट किंवा पीठ हे टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पीठ थोडंसं जाडसरच असावं, म्हणजे छान चव लागते भुर्क्याला. तर आता आपण ह्यामध्ये तळून घेतलेले पोहे टाकूया. सगळ्यात शेवटी पोहे टाकायचे आहेत आणि पोहे छान कुरकुरीत असे तळल्या जातात आणि मस्त खमंग असा हा जो भुर्का आहे तो तयार होतो. म्हणजे खमंग आणि हलकासा कुरकुरीत लागतो, मस्त लागतो चवीला. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा भुर्का तुम्ही खिचडी बरोबर सर्व करू शकता, पोळी भाजी किंवा चपाती बरोबर पण तुम्ही हा असाच खाऊ शकता. खूप छान लागतो चवीला आणि एकदम हलका फुलका असा तयार होतो. करून पहा एकदा, तुम्हाला नक्की आवडेल. बऱ्याचदा त्या प्रकारच्या चटण्या खातो आपण, शेंगादाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा वेगवेगळे प्रकारचे लोणचे खातो. तर ह्या सगळ्या गोष्टी खाऊन आपल्याला बऱ्याचदा कंटाळा येतो. तर चवीत बदल म्हणून हा जो भुर्का आहे, पोह्यांचा भुर्का, अगदी परफेक्ट रेसिपी आहे. एकदा बनवाल तर तुम्ही नेहमीच बनवाल ह्याची खात्री मी देते तुम्हाला.
ते एकदा करून पहा. खिचडी बरोबर मस्त लागतो हा तोंड लावणी म्हणून भुर्का. तर आता हा भुर्का आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. फारशी त्याला परतून घ्यायची गरज नाही आहे, फक्त व्यवस्थित तिखटामध्ये तो मिक्स झाला पाहिजे. गॅस बंद करूया, एका बाउलमध्ये हा सर्व करूया. तर इथे आपला मस्त चटकदार खमंग कुरकुरीत असा पोह्यांचा भुर्का बनून तयार झालेला आहे. तुम्ही जसं की मी सांगितलं खिचडी बरोबर, चपाती बरोबर, पराठ्या बरोबर तोंड लावणी म्हणून हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. करून पहा एकदा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि करून पाहिल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा की तो कसा झाला आहे. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असताल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. तर परत भेटूया अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. Thank you for watching. Please like, share and subscribe and also press the bell button.